म्हापसा टॅक्सी स्टँडाचेर नव वर्ष स्वागत समितीन व्हडा उमेदीन गुढी पाडव्याची परब मनयली। गुढी पाडव्या निमतान म्हापशेकारांनी प्रभात फेरी काडिल्ली। आमी आमची भारतीय परंपरा तिगोवन दवरपाक जाय असो संदेश दीत तानाजी सिनेमाचो लेखक आनी दिग्दर्शक आनी समेस्तांक संवसार पाडव्याची परबी भेटयली। हे वेळार उपसभापती आनी म्हापशेचे आमदार जोशुआ डिसूजा आनी भाजपा प्रदेशाध्यक्ष सदानंद शेट तानावडे हाजीर आशिल्ले। समर्पयामि भजोपरि ब्रह्मेन्द्राभ्यां नमः। दीपं समर्पयामि ओं भूर्भुवस्सुवः ब्रह्मध्वजोपरि ब्रह्मेन्द्राभ्यां नमो नमः। त्यांच्या पुढच्या पिढीपर्यंत कशी जाईल एवढंच नाही तर भारतातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये हिंदू संस्कृती कशी आपल्याला वाढवता येईल ह्याचा आपण विचार करायला पाहिजे। जेव्हा आपण हे करू शकू तेव्हा मला वाटतं की खरंच आपण त्या प्रकारे ह्या रेनेसान्सचा ह्या पुनर्जागरणाचा आपण सर्व भाग बनू शकतो। हे थोडा विचार वेगळा वाटतो, थोडा हे वाटतं, पण मला असं वाटतं की एक मॉडर्न हिंदू ज्याला आपण म्हणतो, ग्लोबल हिंदू ज्याला आपण म्हणतो, तो ग्लोबल हिंदू आपल्या भारतामध्ये आणि ह्या गोव्यासारख्या शहरामध्ये आज कुठेतरी एक धगधगतोय। त्याची खूप मोठी एक काय म्हणतात ती ज्वाला होऊन तो एक वेगळ्या लेवलवरती जावा असं मला नक्की वाटतं। हा कार्यक्रम बघितला, खूप प्रसन्न वाटलं। ज्या प्रकारे ह्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, आपल्या चैत्रातल्या पहिल्या दिवसाची हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या प्रकारे आज झालेली आहे ती फारच सुंदर झालेली आहे। गुढी देखील आम्ही उभारलेला आहे। मला असं वाटतं की अधिक बोलू नये, जास्ती बोलून थोडं बोरिंग होतं। माझी बहीण इकडे बसली, तिने मला काल रात्री सांगितलं की चढ ओलाय नका, कारण तिला माहिती आहे मला बोलायची खूप सवय आहे। सो शी टोल्ड मी लास्ट नाईट डोंट स्पीक टू मच। पण मी तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि अशीच आपली सर्वांची प्रगती होत राहो, हिंदू धर्माची प्रगती होत राहो अशी आशा व्यक्त करतो। जय हिंद, वंदे मातरम।